सर्दीमध्ये कोंबड्यांना होणारे आजार. पहिला आहे इन्फेक्शन कोरिजा. जेव्हा हा आजार होतो, सर्दी, ताप आणि चेहरा सुजतो आणि नाकातून पाणी येते. द्रु दु दुसरा आजार आहे ब्रूडर निमोनिया. जेव्हा हा आजार कोंबड्यांना होतो, तेव्हा तोंड ओपन करून श्वास घेतात. त्यांना भूक लागत नाही आणि पाणी जास्त पिले जाते, सुस्त होतात आणि मरतात. तिसरा आजार आहे CRD. वातावरणात चेंज झाल्यामुळे CRD हा रोग होतो. तेव्हा तोंड ओपन करून श्वास घेतात आणि घरघर असा आवाज त्यांच्या घशामधून येतो. वरती उपाय काय आहेत हे मी तुम्हाला नक्की सांगेल. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.